आपल्या दुकानाला लाखांनी खर्च केलेला असू द्या किंवा रस्त्याच्या कडेला आपली हातगाडी असू द्या, पण आपल्या व्यवसायाला तेव्हा शोभा येते जेव्हा मालक बाया माग करून दिवस रात्र मेहनत करत असतो. हॅशटॅग आपला बिझनेस. आपल्या दुकानाला लाखांनी खर्च केलेला असू द्या किंवा रस्त्याच्या कडेला आपली हातगाडी असू द्या, पण आपल्या व्यवसायाला तेव्हा शोभा येते जेव्हा मालक बाया माग करून दिवस रात्र मेहनत करत असतो. हॅशटॅग